आज दुपारी अकोल्यातील रस्त्यांवर अचानक वेगळं दृश्य पाहायला मिळालं। पोलिसांच्या सायरनच्या आवाजात शहरातून वेगाने धावणारा ताफा, बंद पडलेली वाहतूक, नागरिकांमध्ये प्रचंड उत्सुकता होती। पाहूया आरआरसीचा एक्सक्लुझिव्ह वृत्तांत। बापू पुढे काय चालले? शहराच्या मध्यवर्ती भागात काही काळासाठी शांततेची जागा घेतली होती। एकदम वेगवान गाड्यांचा आवाज, रस्त्यावर अचानकच गर्दी नाहीशी झाली। वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना क्षणभर वाटलं की काय सुरू आहे। काहींनी मोबाईल कॅमेरे उघडले तर काहींनी आपापल्या परिचितांना फोन करून सांगायला सुरुवात केली की मुख्यमंत्री आले वाटतं। मात्र काही मिनिटातच खरी गोष्ट समोर आली। मुख्यमंत्री त्यांच्या आगमनाआधीची रंगीत तालीम होती। शहरातील विकास कामांसाठी येणाऱ्या मुख्यमंत्री दौऱ्याच्या तयारीचीच ही झलक होती। पोलिसांची तुफानी हालचाल, वाहतूक ठप्प होणं आणि क्षणभरात पुन्हा सर्वसामान्य जनजीवन थांबणे आणि मग पुन्हा सर्व नेहमीप्रमाणे सुरळीत होणे, हे अकोलेकरांनी आज अनुभवले। या सर्व घडामोडींनी अकोलेकरांना क्षणभराचा धक्का दिला, पण तो बुधवारच्या तयारीसाठी आवश्यक होता। मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हजारो कोटींच्या विकास प्रकल्पांचा शुभारंभ होणार आहे। अकोल्याच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जाणारा हा दौरा शहरवासियांच्या दृष्टीने एक नवा अध्याय ठरू शकतो। त्यामुळे आता सर्वांचं लक्ष या रंगीत तालीम नंतरच्या खऱ्या दौऱ्यावर खिळले आहे आणि अकोलेकरांना या दौऱ्यातून काय मिळते याकडे सर्वांचं लक्ष।